जय श्रीराम मित्रांनो, मी गणेश पालव कोकणातल्या जीवनशैली या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज मी ज्या म्हणजे एरियामध्ये वगैरे राहतो, जे आमचं मंडळ आहे, एक छोटंसं मंडळ आहे आणि एक आमचं छोटंसं पथक देखील आहे, विघ्नहर्ता ढोल-ताशा पथक. तर आज आम्ही वादनाची ही व्हिडिओ होणार आहे. आजची ही व्हिडिओ जी आहे ती वादनाची होणार आहे. तर आपण चाललो आहे नेस्कोला, जे जोगेश्वरीमध्ये आहे. तिकडे गेल्यानंतर फुटेज काढायला भेटेल की नाही भेटेल हे मला नाही माहिती. पण आपण अ, जर भेटलं तर बरं होईल. बघूया. तर आजची व्हिडिओ ही वादनाची आहे. तर नक्कीच ही व्हिडिओ बघा. आणि जर कोणाला अ, म्हणजे अ, अ, गणपती असेल, देवी असेल किंवा काही असेल वगैरे. मी पण एक वादकच आहे. केव्हा येऊन जाऊन वगैरे वादन करतो किंवा कोणती ऑर्डर वगैरे आली तर आम्ही देखील वादन करतो. तर दिलेल्या स्क्रीनवरती देखील मी कॉन्टॅक्ट नंबर देखील देईन, की जर कोणाला काही ऑर्डर वगैरे पाहिजे असेल, म्हणजे वादन वगैरे पाहिजे असेल, तर आमच्याकडनं भेटून जाईल. मग जे काय असेल ते फोनवरती चर्चा करून, विचारून घेऊ शकता. आणि त्याचबरोबर हे जे वादन आहे आत्ताचं ते अ, जे काही कंपनीज असतात, अ, म्हणजे एक्झिबिशन असतात, तिकडे हे वादन होणार आहे. तर 2 पथक मिळून एकत्र येऊन हे वादन असणार आहे. चला, मग निघूया आपण जोगेश्वरीला.